मित्र नमस्कार. या कॉफी क्लबचा हा चौथा कार्यक्रम आणि एक अतिशय उत्तम नाव असलेलं पण नेमकं नाटकात काय घडेल याची कल्पना अजिबात न देऊ येण्यासारखं असं वरवरचे वधूवर या नाटकाचे दोन कलाकार आज आपल्याकडे आहेत, सुब्रत जोशी आणि सखी गोखले. तर या प्रत्येकाचा दोघांचाही प्रवास हा रंगमंचाच्या संबंधानं वेगळा वेगळा आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यातला वेगळेपणा काय आहे किंवा हा प्रवास असा कसा झाला अशी पुढची पाऊण तास आपण या दोघांची प्रवासाची वाटचाल जी झाली त्याबद्दल समजून घ्यायचा प्रयत्न करतो. सुरत, पहिला प्रश्न तुला. तुझे वडील श्री लक्ष्मण जोशी आणि मामा जयंत गोडबोले यांनी परफॉर्मिंग आर्ट्सची गोडी लावली असं मी वाचलं. निश्चित. म्हणजे नेमकं काय केलं? सर्वप्रथम गोमांतकच्या संपूर्ण संचाचे आम्हाला इथे बोलवल्याबद्दल मनापासून आभार. आणि तुम्ही सगळे सुद्धा आमच्या गप्पा ऐकायला आज वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. सांगायची गंमत म्हणजे माझे वडील हे आपल्या गोवा आणि महाराष्ट्र बॉर्डरवरचं जे शेवटचं गाव आहे त्या बांदा शहरात जन्माला आले आणि ते तिथले. माझे मामा हे त्यांच्या काकांकडे शिक्षणासाठी बांद्यातच आले आणि दोघं अगदी बालपणीचे मित्र. आणि कोकण गोवा भागात तुम्हाला सगळ्यांनाच कल्पना असेल की कलेवर आणि नाटकावर प्रेम करणं हे जवळजवळ या संस्कृतीचा इतका अविभाज्य भाग आहे की ते काही नव्याने त्या लोकांमध्ये रुजवायला लागतं असं नाही. गणपतीतली नाटकं असोत, त्यानंतर तिथे होणारे चित्रपट असोत, या सगळ्याची गोडी माझ्या वडिलांना लहानपणापासून लागली आणि आपणही या क्षेत्रात काहीतरी करावं अशी त्यांची इच्छा होती. परंतु त्यावेळी आज ज्या पद्धतीने प्रसार माध्यमांमधून आपल्याला माहिती मिळत असते, म्हणजे एखाद्या मुलाला एखाद्या या क्षेत्रातलं शिक्षण घ्यायचं असलं तर फार सहज पद्धतीने माहिती उपलब्ध होते. तर तशी काही त्या काळी कोकणात, आय एम शुअर गोव्यातही तसंच असेल, बांद्यात काही नव्हती. त्यामुळे त्यांना या माहितीच्या अभावामुळे ते कधी या क्षेत्रात जाऊ शकले नाही. पण मग पुण्यात आल्यानंतर पोटापाण्यासाठी माझे मामा आणि वडील हे दोघं जे जीवश्य कंठचे मित्र होते त्यांनी आपापल्या नाटकाच्या आवडीला तिलांजली त्यांना दुर्दैवाने द्यायला लागली. आणि परंतु त्यांनी त्यांची जी आवड आहे नाट्यकलेची ती चांगली नाटकं बघून मात्र जोपासायचा प्रयत्न केला. आणि वेळोवेळी जसा वेळ मिळेल तसा कधीतरी हौशी नाटकात काम केलं वगैरे असंही एका काळापर्यंत केलं. त्यांनी चांगली गोष्ट अशी केली की जसं आपल्याकडे आपण एखाद्या लहान मुलाला चांगलं खेळणं देतो किंवा पैसे खर्च करून आपण त्याला एखादी, मला माझ्या मुलाला हे द्यायचंय, काय काय मेकॅनोची गाडी द्यायची आहे किंवा काय, तर त्यांनी मला चांगली गोष्ट काय दिली तर त्यांनी जो काही त्यांच्याकडे 4 पैसे वरचे होते लाड करण्यासाठी माझे, त्या लाडाच्या पैशातून त्यांनी मला अगदी लहान असल्यापासून चांगली नाटकं दाखवायला मात्र सुरुवात केली. आणि मला त्यावेळी फार कळायचं नाही, पण हळूहळू असे संस्कार होत गेले तसतसं माझ्या नकळतच मला नाटकाची गोडी लागली. अनेकदा त्यांचे मित्र ज्यांची नाटकात काम करायची आवड पूर्ण झाली ते अजूनही नाटकात काम करत असल्यामुळे अनेकदा जेवल्यानंतर, तेव्हा पुणे आजच्या इतकं थोडंसं रहदारी आणि एवढी नव्हती, निवांत शहर होतं, तर तो निवांतपणा असल्यामुळे अनेकदा जेवल्यानंतर रात्री चक्कर मारायला जे आपण मुलांना नेतो ती माझी चक्कर ही नाट्यगृहात असायची. आणि नाही कळलं तरी लहान असल्यापासून मग भक्ती बर्वे असोत, दिलीप प्रभावळकर असोत, त्यानंतरच्या काळात अतुल कुलकर्णी आणि किशोर कदम असोत, त्यानंतरच्या काळात यदा कदाचित किंवा प्रशांत दामले सर यांसारख्यांची नाटकं असोत, अशी अनेक नाटकं अनेकदा मी त्यामुळे पाहिली. म्हणजे छंद असा की आनंद अभ्यंकर नावाचे एक नट होते, फार चांगले नट होते. दुर्दैवाने ते फार लहान वयात त्यांनी आपला निरोप घेतला. परंतु त्यांचं एक नाटक होतं आई रिटायर होते नावाचं, भक्ती बर्वे आणि त्यांचं. तर त्या नाटकाचे अक्षरशः 20-25 प्रयोग मी लहानपणी बघितले असतील, कारण ते आनंद अभ्यंकर हे माझ्या वडिलांचे आणि मामांचे अतिशय जवळचे मित्र. तर अशा पद्धतीने ती नाटकाची आवड कुठेतरी माझ्या नकळत माझ्यात रुजत गेली. आणि चांगली गोष्ट म्हणजे मी, करेक्ट मी इफ आय एम रॉंग,
पण मी हे सगळं म्हणजे मुंबईपासून तो जो पट्टा सुरू होतो तो अगदी आपल्या गोव्यातलाही मराठी माणूस मी बघितला आहे की प्रत्येकाला मी म्हटलं तसं एकतर कलेची एक आवड असते, चित्रकलेची असते, साहित्याची असते, नाटकाची असते, काही नसलं तरी घरातली मुलगी सुंदर रांगोळ्या काढते इतकं सुद्धा मी बघितलेलं आहे. आणि चांगली गोष्ट म्हणजे पालकांचं त्याला प्रोत्साहन असतं. अभ्यास एके अभ्यास हे न करता या गोष्टींना कधी वाईट अर्थाने असं म्हणजे हे म्हणजे काहीतरी वाईट आहे असं आपल्याकडे नाहीये. तर त्यामुळे मी जेव्हा शाळेत गॅदरिंगमध्ये नाटकं करायला लागलो तेव्हा दुसरं त्यांनी चांगली गोष्ट अशी केली की कधी त्याला आडकाठी केली नाही, किंबहुना तू जे चांगलं करतोयस ते तू अधिक कसं सकस करशील, तू जे करतो आहेस ते अधिक चांगल्या पद्धतीने कसं कर, याविषयीचं त्यांना जे काही माहिती होते ते सल्ले आणि प्रोत्साहन या दोघांनी मला दिलं असं मी म्हणेन. वा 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 वा. सखी, तुला तर अभिनयाचा वारसा आलाय, म्हणजे वडिलांच्याकडून आलाय आणि अर्थात आईकडून पण आलाय. पण एवढं असताना सुद्धा तू भारती विद्यापीठामधून फॅशन आणि फाईन आर्ट्स फोटोग्राफीची पदवी घेतलीस, लगीन घाईच्या पोस्टरसाठी स्टील फोटोग्राफी केलीस, 2018 मध्ये आर्ट्स क्युरेशनचा पदव्युत्तर अभ्यासक्रम तू UK मध्ये करत असतीस. याच्यात अभिनय कुठेच नाही. त्यामुळे अभिनयाचा वारसा असताना सुद्धा अभिनय सोडून इतर सगळ्या गोष्टी केल्यास आणि मग अभिनय करावा असं केव्हापासून वाटायला लागलं? खरं तर मी अभिनय लहानपणापासूनच करत होते. आणि मी नाटक करायला सुरुवात केली कारण आईने मला नाट्य शिबिरात घातलं लहानपणी. कारण मी अत्यंत इंट्रोवर्टेड मुलगी होते. मी कोणाशीच फार बोलायचं नाही. मी माझ्या जगात, माझ्या पुस्तकांमध्ये, खेळण्यांमध्ये मी आनंदी होते. पण ते म्हणजे माझ्याच काय म्हणतो आपण ग्रोथमध्ये नंतर त्याचा त्रास झाला असता मला, म्हणून तिने मला नाट्य शिबिरात घातलं की थोडी मी खुलेन. आणि तिथे मला नाटकाची पहिली गोडी लागली. आणि त्यानंतर ज्या नाट्य शिबिरात मी होते तो 6 महिन्यांचं शिबिर होतं ते. आणि आम्ही दर शनिवार आणि रविवार भेटायचो आणि शिबिर व्हायचं आणि मग त्याचं पुढे जाऊन नाटक झालं. सो ते व्यावसायिक रंगमंचावरही त्याचे प्रयोग झाले. सो तेव्हापासून नाटक करायला सुरुवात केली. मग शाळेत, कॉलेजमध्ये अशी नाटकं केली, दीर्घांक केले. मग काही मध्ये सिनेमे केले. चंद्रकांत कुलकर्णीने तुकाराम नावाचा सिनेमा केला होता, ज्यात मी एक छोटी भूमिका केली होती. एक हिंदी सिनेमा होता रंगरेज नावाचा, त्यातही छोटी भूमिका. पण तेव्हा असं ध्येय नव्हतं की अभिनयच करायचा आहे आयुष्यात. मला असं वाटतं आईने मला तेवढं ऍक्च्युली त्यापासून थोडंसं दूर ठेवायचा प्रयत्नही केला. कारण ते मला असं वाटतं ते खूप सोपं वाटतं ना, घरातच असतं. आणि मग हे तर बघत मोठी झाली आहे मी, मला माहिती आहे कसं करायचं किंवा काय नाही करायचं हे माहित असतं. खरा ऍडव्हान्टेज तो असतो पालक जेव्हा तुमचे त्याच क्षेत्रात असतं की काय नाही करायचं हे तुम्हाला आधी कळतं. त्यामुळे पण मला असं वाटतं की असा ध्येय नव्हता की फक्त अभिनय करायचा आहे. आणि त्या प्रसिद्धीच्या मागे किती काम, किती कष्ट असतात हेही माहीत होतं. आणि त्या प्रकारचं काम किती काळ मला करता येईल हे मला माहीत नसल्यामुळे जे माझे खरे म्हणजे जी माझी आवड होती ती परस्यू करण्यासाठी मी मग फोटोग्राफी स्कूलला गेले. तिथे मी फाईन आर्ट्समध्ये माझं स्पेशलायझेशन केलं. आणि त्यानंतर मी परत जेव्हा आले मुंबईत तेव्हा मी दीर्घांक करत होते. त्या दरम्यान मला ती मालिका मिळाली जी खूप प्रसिद्ध झाली. आणि ती सुद्धा अशीच त्याची मी ऑडिशन दिली. मला फोन आला होता तेव्हा. आणि ती इट वॉज अन एक्सपेरिमेंट ऑनेस्टली. म्हणजे ते असं होतं की एका वर्षाची कमिटमेंट आहे तर करून बघूया, हे जग कसं असतं ह्याचा अनुभव घेऊन बघूया. म्हणून ती मालिका घेतली. ती खूप फॉर्च्युनेटली आमच्यासाठी खूप सक्सेसफुल झाली. आणि त्याच्याकडे येतो मी नंतर. आणि मग नाटक झालं. पण त्या दरम्यान असं वाटत राहिलं की फोटोग्राफी केली होती तेव्हा एक्झिबिशन डिझाईनची खूप आवड लागली होती आणि ते करण्याची मला खूप इच्छा होती. कारण फाईन आर्ट फोटोग्राफीचा स्कोप हा प्रदर्शनांमधनं जास्त आहे. तिथे अधिक म्हणजे फाईन आर्ट फोटोग्राफर्स हे आर्टिस्टमध्ये मोडतात. त्यामुळे मला वाटलं होतं की कमर्शियल फोटोग्राफी माझी स्पेस नाहीये, फाईन आर्ट आहे. तर मग फाईन आर्टमध्ये काय, मग प्रदर्शन
कशी भरवली जातात, त्यात काय स्किल्स लागतात, ह्याचा थोडा अभ्यास करू लागले. 1-1.5 वर्ष मला असं वाटतं त्याचा अभ्यास, रिसर्च केला आणि मग वाटलं की हे शिकायला मजा येईल. त्यामुळे मग माझ्या पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी मी आर्ट क्युरेशनचे कोर्सेस बघू लागले. आणि म्हणजे वाटलं नव्हतं मला, मी ज्या कॉलेजमध्ये मला ऍडमिशन मिळाली मला तिथे मिळेल. रॉयल कॉलेज ऑफ आर्टला मी शिकले. आणि मला असं वाटतं की पण मी हे एका मुलाखतीत पण सांगितलं होतं की या सगळ्या अनुभवांचा माझ्या अभिनयावर खूप फरक पडला. आणि मला असं वाटतं की मी UK वरनं जेव्हा परत आले मी अधिक बरी नटी परत आले. म्हणजे मला कारण नटाला एकूणच आयुष्याचे अनुभव हे त्यांच्या कामासाठी खूप महत्वाचे असतात. आणि अनेकदा असं होतं की आपलं जग हे एका मर्यादेपलीकडे सीमित राहतं, कारण तुम्ही त्याच सर्कल्समध्ये फिरता, तुम्ही त्याच लोकांना भेटता, तुम्ही त्याच विषयांवर चर्चा करता. पण जेव्हा तुमचं जग थोडं एक्सपॅन्ड होऊ लागतं, तुमचा मित्रवर्ग ते सगळे थोडे एक्सपॅन्ड होऊ लागतात, तेव्हा तुम्ही नट म्हणूनही अधिक मला असं वाटतं प्रगल्भ होतं. होतं. सॉरी, मध्ये मला अशी थोडीशी मदत घ्यावी लागते. माझ्या तुटक्या अशा, मी कधी कधी नर्वस झाले की मी इंग्रजीत आधी बोलते, त्यामुळे प्लीज मला माफ करा. असं मला कोणाला दुखवायचं नाही. सुरत, तुला 12वी मध्ये असताना पुरुषोत्तम करंडक मध्ये निर्मल पुरस्कार तुला मिळाला. वास्तविक तुला पत्रकार व्हायचं होतं, पण तू NSD मध्ये म्हणजे राष्ट्रीय नाट्य महाविद्यालयामध्ये कसा पोचलास? खरं तर पत्रकार व्हायचं होतं, अगदी बरोबर आहे. माझे वडील पत्रकार होते, पण ते अगदी पत्रकार म्हणजे पत्रकारांमध्ये सुद्धा काही लोकांना जी कलेची आवड असते तर ते तिथे राहून चांगल्या सिनेमांचं, चित्रपटांचं परीक्षण करणं, जसं तुमचा अभ्यास आहे गाडा, तशा विविध कलाकारांच्या मुलाखती घेणं, यावर त्यांचा म्हणतात काय पत्रकारितेतली जी स्पेशलायझेशन होतं ते होतं. म्हणून त्या पद्धतीचा पत्रकार होण्यासाठी म्हणून मी कला शाखेत मी फर्ग्युसन महाविद्यालयात आणि SP महाविद्यालयात पहिली ऍडमिशन घेतली. पुण्यामध्ये भरपूर नाटक होतं आणि मी म्हटलं तसं शाळेत असल्यापासून नाटकाची आवड मला होती, तर गंमत म्हणून करून बघूया म्हणून मी नाटक करायला गेलो. आणि कॉलेजमधल्या नाटकाची स्पर्धा आणि या सगळ्याचं वातावरण तुम्हाला माहीत असेल तर ते अगदी खूप पूर्वी एक जो जीता वही सिकंदर नावाचा सिनेमा आला होता आणि त्यात जी एक शेवटची एक अटीतटीची सायकलची स्पर्धा असते, ज्यात अगदी सगळा समुदाय लोटतो आणि त्या एका सायकल जिंकणाऱ्या माणसाला सगळा क्राऊड चीअर करत असतो. पुण्यातल्या पुरुषोत्तम स्पर्धा या अगदी तशा असतात. म्हणजे तिथं एक जो शेवटी एकांकिकेचा स्पॉट घेऊन एक कंठ फाडून जो एक बोलणारा नट किंवा नटी असते, त्याच्यासाठी त्या संजूला जसे सगळे लोक टाळ्या वाजवत असतात त्या पद्धतीचा सगळा माहोल तिथे असतो आणि त्या माहोलची एक झिंग चढली. आणि त्या झिंगेमध्येच मला असं वाटतं की 5 वर्ष माझी शिक्षणाची कधी गेली, महाविद्यालयीन शिक्षणाची, ते कळलं नाही. कारण एकामागोमाग एक अशी मी नाटकच करत गेलो. आणि चांगली गोष्ट त्यावेळी अशी घडली की पुण्यात वातावरण फार सकस होतं, या अर्थाने की पुण्यात तेव्हा 2 ते 3 अतिशय महत्वाच्या माणसांच्या नाट्यसंस्था कार्यरत होत्या. आणि जे आपण भारतीय रंगभूमीतले थोर लोक म्हणतो, म्हणजे पंडित सत्यदेव दुबे असतील किंवा विजयाबाई मेहता असतील, डॉक्टर श्रीराम लागू असतील, हे त्यावेळी अगदी पूर्णपणे नाही पण तरीही कार्यरत होते. आणि समन्वय नावाची संस्था असेल, अतुल पेठे नावाचे अतुल पेठे नावाचे नाट्यगुरू असतील, तर अतुल पेठेजी किंवा समन्वयमध्ये त्यावेळी आता संदेश कुलकर्णी आणि अमृता सुभाष जे आता व्यावसायिकेच्या जास्त काम करतात, त्यावेळी ते पुण्यात प्रायोगिक काम करायचे. तर ह्या सगळ्या लोकांचं मार्गदर्शन हळूहळू आम्हाला मिळायला लागलं. तर नाटक ही गांभीर्याने करायची कला आहे याचाही जाणीव त्यावेळी झाली. म्हणजे फक्त झिंग चढली, आपल्याला काहीतरी आवडतंय म्हणून आपण करत गेलो, तर तसं नाही. या क्षेत्रात जे खूप चांगलं काम करतायत त्या लोकांना शिक्षण घेण्याची संधी मिळते आणि अशी एक संस्था
दिल्लीत आहे याचं ज्ञान आम्हाला त्यावेळी झालं. म्हणजे आमच्या वडिलांना मिळू शकलं नाही ते सुदैवाने आम्हाला मिळालं. त्या पद्धतीची माहिती, एक्सपोजर आणि अतिशय चांगली म्हणजे या NSDत जाण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब करणारी गोष्ट किंवा प्रसंग असा घडला की डॉक्टर श्रीराम लागू त्यावेळेस हयात होते आणि त्यांनी त्यांच्या दिवंगत मुलाच्या स्मृतीप्रित्यर्थ तन्वीर सन्मान नावाचा एक सन्मान सुरू केला जो नाट्य क्षेत्रात भरीव कामगिरी केलेल्या लोकांना दिला जायचा. तर त्याचा पहिला पुरस्कार तन्वीर सन्मान हा डॉक्टर इब्राहिम अलकाजी जे NSDचे सर्वेसर्वा होते एकेकाळचे, ज्यांच्या हाताखालून भारतीय चित्रपटसृष्टी आणि रंगभूमीतले सर्वोत्तम कलाकार जे आपण बघतो 60-70च्या वयाच्या आसपास आहे ते सगळे त्यांच्या मुशीतून निघालेले आहेत. आणि त्यांना बघण्याची, ऐकण्याची आणि प्रत्यक्ष त्यांच्याकडनं काहीतरी, अगदी 2च दिवस होते ते, पण काहीतरी प्रत्यक्षदर्शी म्हणजे कसं म्हणूया की एक भीष्माचार्य ज्यांना आपण म्हणू ते भीष्माचार्यच आमच्या समोर अवतरले नाटकाच्या क्षेत्रातले. त्यांचं पूर्ण जे काही व्यक्तिमत्व आहे, त्यांचे नाटकाबद्दलचे विचार आहेत, त्यांनी जी कारकीर्द केली आहे ती इतकी स्फूर्ती देणारी होती की ते बघून कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला आम्ही स्वयंसेवक होतो त्या तन्वीर सन्मानला. तर या सगळ्या लोकांना आम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळालं. आणि फक्त इब्राहिम अलकाजीच नाही, ते इब्राहिम अलकाजी असल्यामुळे 3 जे आपल्याकडे थोर नाटककार आपण मानतो मराठीतले, महेश एलकुंचवार, विजय तेंडुलकर सर आणि सतीश आळेकर सर, हे तिघही त्यावेळेस आले होते. अमरीश पुरी साहेबांपासनं, नसिरुद्दीन शहांपासनं, अक्षरशः म्हणजे ज्याला आपण थिएटरचे हुज हू म्हणतो ते सगळेजण त्यावेळेस पुण्यात 2 दिवसांसाठी आले होते. आणि त्या सगळ्यांशी आम्हाला 5 मिनिटं यांच्याशी, 10 मिनिटं यांच्याशी, अजून काय कोणाचं काहीतरी त्या दोघांच्या गप्पा चालल्यात आपण ऐकल्यात, असं सगळ्यांना प्रत्यक्ष बघायला मिळालं. आणि त्यातून मला असं वाटलं की हे काहीतरी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा नावाचं काहीतरी फारच अद्भुत प्रकरण आहे बाबा, जिथे माझ्या वडिलांची जायची इच्छा होती पण आता आपल्याला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी ठरवलं की मला आता हे करायचं आहे, तर मात्र याच्यात आपल्याला नीट शिक्षण घेतलं पाहिजे, कारण आपल्याला हे नीट शिकायला पाहिजे. आता हे नीट शिकायला पाहिजे याची सुद्धा प्रेरणा कुठून मिळाली, तर आम्ही हे कॉलेजमध्ये नाटक करत होतो आणि सगळेजण आपलेच सगळे मित्र असतात आणि ते थोडंसं सगळे चढवतात तुम्हाला, पण एक रियालिटी चेक पण लागतो की आपण जे काम करतोय ते तितकंसं चांगलं आहे, ते खरंच जागतिक दर्जाचं आहे. खरंच जर मी उद्या व्यावसायिक स्वरूपात करायला लागलो तर आत्ता तर हे मित्र आहेत माझे, पण उद्या एक चांगला रसिक प्रेक्षक आपलं तिकीट काढून, स्वतःचा वेळ ऊर्जा घालवून, स्वतःच्या मेहनतीचे पैसे देऊन आपलं काम बघायला येईल का, त्या पद्धतीचा दर्जा आपली कला गाठतीये का, याचा एक रियालिटी चेक लागतो. आणि तो आम्हाला मिळाला तो पुणे इंटरनॅशनल, जसा आपला इफी असतो गोव्यात तसा पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल सुरू झाला. आणि त्या दरम्यान जगातले अतिशय उत्तम चित्रपट आम्हाला बघायला मिळाले, भारतातले सुद्धा उत्तम चित्रपट बघायला मिळाले. आणि या भारतातल्या मोठमोठ्या नटांना, जगातल्या मोठमोठ्या नटांना बघितल्यावर लक्षात आलं, अरे नाही रे बाबा, हे जे काय करतायत याचा दर्जाच वेगळा आहे. आपण म्हणतो ना, क्लासच वेगळा आहे. हे आपल्याला करायचं असेल तर आत्ता जे काय आपण करतोय कंठशोष आणि आकरस्ताळेपणा अभिनयाच्या नावाखाली, तो थांबवायला हवा. त्याचं हे असं करून काही होणार नाहीये. हे असं इतकं चांगलं काम करायचं असेल तर त्याच्यात थोडं, काही जण आता ऑन द गो पण शिकतात, ती प्रतिभा असते, आपल्याकडे नाही याची जाणीव झाली, त्यामुळे आपल्याला शिक्षणाची गरज आहे. ही एक एवढी अक्कल आली आणि त्यामुळे मी ही 2 प्रमुख कारणं आहेत. मला असं वाटतं की राष्ट्रीय नाट्य विद्यालयात मग मी अप्लाय केलं आणि मग मी तिकडे 3 वर्ष गेलो. मला वाटतं एक अतिशय चांगला मुद्दा तू मांडलास की नटाला आपल्याकडे काय आहे हे जसं माहीत असावं लागतं, तसं आपल्याकडे काय नाही याची त्याला पुरेपूर जाणीव असावी लागते, नाहीतर मग तो स्टॅटिक होतो. मग तो तेच करतो. त्यामुळं तो स्टॅटिकपणा जायचा जर का असेल तर त्याला आपल्याकडे काय कमकुवत आहे, कुठे आपण कमकुवत आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय सुधारणा करायला पाहिजे याची त्याला पूर्णांश जाणीव असावी लागते, असं मला वाटतं. रिअलिटी चेक म्हणून तू म्हणालास की एक रिअलिटी चेक असावं लागतं. सध्या तुझा रिअलिटी चेक याच्यावर निश्चितच आहे. चांगली गोष्ट नंतर अशी घडली की सखी माझ्या आयुष्यात आल्यावर, सखी तर आलीच,
किंबहुना ज्या मामांचा तुम्ही उल्लेख केला ते असतील किंवा माझी आई असेल आणि माझ्या सासूबाई असतील शुभांगी गोखले, त्या स्वतःही एक उत्कृष्ट नटी आहेत, पण आमच्या कुटुंबातला कदाचित बाहेरून बघणाऱ्याला तो अवगुणही वाटू शकतो. कारण असं म्हणतात की आपण आपल्या कुटुंबियांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, ते कुठल्याही परिस्थितीत असतील तरी त्यांची पाठ आपण थोपटली पाहिजे, पण चांगल्या अर्थाने आमच्याकडे ते नाहीये. कारण काय सगळेच जर एकमेकांची फक्त तारीफच करायला लागले तर आपलं काम अधोगतीच्या दिशेने जायला वेळ लागत नाही. तर निंदकाचे घर असावे शेजारी असं नाहीये, आमच्या घरातच आम्ही व्यवस्थित चांगल्या अर्थाने मी म्हणेन की निंदक ठेवलेले आहे. निंदक असं मी नाही म्हणणार, पण काय चांगलं यात झालं, काय वाईट झालं याची एक खूप प्रांजळ चर्चा आणि स्पष्ट चर्चा आमच्या घरामध्ये होते. आणि सुदैवाने माझे अनेक मित्र हे या क्षेत्रातले नाही आहेत, त्यामुळे बरेचदा ते माझ्या कामाचं जेव्हा अवलोकन करतात त्यात काही हिडन अजेंडा नसतो. माझे असे अनेक मित्र आहेत की जे या क्षेत्राशी त्यांचा काहीही संबंध नाही आणि मला ते फार प्रिय आहेत, कारण त्यांचं यात काही गुंतलेलं नाही किंवा व्यवहार नाही. तर मी काही वाईट काम केलं तर ते अगदी थेट सांगतात. परवाच मी कुठलं काम सांगत नाही, पण ते बघून माझ्या खूप जवळच्या मित्राचा संदेश आला की चांगलं आहे, तुला यातून प्रसिद्धी मिळाली वगैरे, चांगलं आहे, पण म्हणजे यापेक्षा तुझी क्षमता जास्त आहे हे तू ओळखावंस आणि तुला त्या क्षमतेचं काम मिळावं. तर मला तो प्रामाणिक जो एक काय म्हणतात त्याला त्याने जो अभिप्राय दिला तो मला फार प्रिय आहे आणि महत्वाचा वाटतो. सखी, तू रंगरेज नावाच्या चित्रपटात भूमिका केली होती 2013 मध्ये. त्याच्यानंतर चित्रपटाच्या वाटेला फारशी गेली नाहीस? फार विचारणा झाली नाही. माझ्याकडे लिहिलेलं आहे, मिळाल्या नाहीत का ते मी म्हटलं नाही. हो, पण हे खरं आहे. आणि मला असं वाटतं त्यात म्हणजे मला त्याची काही खंत नाही. मला असं वाटतं ठीक आहे, त्या वेळेला जी कामं मला मिळाली किंवा ज्या कामांचा मी भाग झाले त्या कामांनी मला खूप काही दिलं. म्हणजे काही अशी कामं होती ज्यातनं प्रसिद्धी भयंकर मिळाली, काही त्या वेळेला त्या कामांची आर्थिक मदत खूप झाली, आणि काही कामं अशी होती जी नट म्हणून मला खूप काही शिकवून गेली. अगदी छोटं उदाहरण द्यायचं तर मी आणि सुब्रतने आम्ही एक शॉर्ट फिल्म केली होती कोविडच्या काळात. अगदी म्हणजे एका दिवसाचं शूट होतं आणि मानसिक स्वास्थ्यावर च्या काही फिल्म्स होत्या, मानसिक आरोग्यावरच्या काही फिल्म्स होत्या, आणि त्यातली एक फिल्म होती ज्यात आम्ही दोघं होतो. आणि त्यात म्हणजे त्यांनी आम्हाला आम्ही कपल आहोत म्हणूनच कास्ट केलं होतं, पण आम्ही तशी काही चर्चा केलीच नाही की तू असं करशील का, मग मी असं करीन. आणि ते आम्ही आमचा अभ्यास केला, आमचे सेटवर आलो आणि आमचं परफॉर्म केलं. आणि त्यातनं काही आर्थिक असं काही बळ मिळालं का, नाही. त्यातनं खूप प्रसिद्धी मिळाली का, तर नाही. पण ते करताना इतकी मजा आली ना. आणि मला आणि ज्यांनी ती पाहिली शॉर्ट फिल्म, ती युट्यूबवर आहे, त्यांच्याकडून जो फीडबॅक आला, मला असं वाटतं की नट म्हणून मला ओळखता आलं त्या टप्प्यावर की अच्छा, मी इथून इथे पोचली आहे, आता मला इथून पुढे जायचं आहे. पण ह्याची तरी खात्री आहे की मी काही पावलं मागे होते ती मी आता पुढे तरी आली आहे. त्यामुळे सिनेमे आले नाहीत म्हणजे ह्याचं मला काहीच वाईट वाटत नाही. आणि मला जसा सुब्रत म्हणाला तसा खूप घरातच तो रियालिटी चेक असल्यामुळे कधीच असं वाटलं नाही की मी तर अशा, म्हणजे तुम्ही वारसा आणि तुम्ही उल्लेख केला तसं मला मिळालंच पाहिजे काम, किंवा मी किती देखणी आहे किंवा मी किती टॅलेंटेड आहे आणि मला ह्याचं रिग्रेट आहे की मला कोणी काम देत नाही, असं मला अजिबातच वाटत नाही. हे मला काही गैरसमज स्वतःविषयी नाहीत मला. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या पात्रतेचं जेव्हा मला काम मिळेल तेव्हा ते उत्तमच ठरेल माझ्यासाठी. त्यामुळे मी खूप आनंदी आहे आता. मला नाटक करायला भयंकर मजा येते. मी जे काम आतापर्यंत केलं ते करायला भयंकर मजा आली. त्यामुळे दिस इज ग्रेट. आणि आपण जसा उल्लेख केला की मी फक्त अभिनय करत नाही, मी इतर गोष्टीही करते. त्यामुळे फक्त ते मी फार
म्हणजे त्याबद्दल फार चर्चा करत नाही, कारण सोशल मीडिया असा प्लॅटफॉर्म आहे जिथे मी माझ्या अभिनयाच्या कामांविषयी जास्त बोलते किंवा त्याविषयी जास्त काय म्हणू फोटोज व्हिडिओज जे काही आपण शेअर करतो ते. पण मी फोटोग्राफी अजूनही करते, मी कॅम्पेन्स डिझाईन करते काही ब्रँडसाठी, मी एका संग्रहालयावर काम करत होते मध्यंतरी, मी इतर प्रदर्शनांवर काम करते. त्याबद्दलची माहिती मी फार देत नसल्यामुळे असं माझा वेळ पूर्णपणे ऑक्युपाईड आहे. त्यामुळे मीही थोडीशी चुझी आहे आता या बाबतीत, की मला कुठल्या कामात सहभाग घ्यायचा आहे, की कुठल्या प्रोजेक्टमध्ये कुठल्या व्यक्तीबरोबर कुठल्या लोकांबरोबर काम करायला मजा येईल, कुठल्या लोकांबरोबर किती शिकायला मिळेल, या अनुषंगाने प्रोजेक्ट सुचवणं ही महत्वाचं आहे स्वतःसाठी. हे मी शिकले, त्यामुळे तेही मी सांभाळून करते. पण म्हणजे चित्रपटात काम मिळत नाही याचं दुःख नाही, अजिबातच नाही. खेद खंत काही नाही, म्हणजे असं आतून असं कधीतरी. मी खूप तुम्हाला प्रामाणिकपणे सांगू का सर, मी सिनेमाला सगळ्यात वरचा दर्जा देत नाही. म्हणजे आपल्या मनात किंवा आपल्या नजरेतनं आपण जेव्हा काही गोष्टी बघतो, जेव्हा आपण म्हणतो की ओ सिनेमा म्हणजे सिल्वर स्क्रीन, मोठ्या पडद्यावर दिसलं पाहिजे, आणि मग ते सगळ्यात मोठं तुम्ही लेखता, त्या खाली मग तुम्ही कशाला तरी लेखता, असं करत करत तुम्ही ठरवता. म्हणजे अगदी क्रास शब्दांमध्ये पातळी एका अर्थाने. पण मला असं वाटतं की मी लहानपणापासून करतही सहभागही घेत आले आणि माझ्या आई वडिलांचं काम नाटकातही बघत आली आहे. त्यामुळे खरं तर माझ्यासाठी मी नाटकाला सगळ्यात वरच्या पातळीवर लिखते. त्यामुळे मला आत्ता म्हणजे खंत का वाटत नाही, कारण मला असं वाटतं की, आणि मग पुढे एखादा उत्तम सिनेमा करायला मिळाला तर मला असं वाटतं की मग तो सिनेमा काय म्हणू बघतोय, किंवा त्याचा दिग्दर्शक, त्याचा लेखक, त्या सिनेमाचा संच कसा आहे आणि तो काय म्हणू बघतोय, आणि त्यासाठी त्यांनी माझी निवड केली आहे, तर मला असं वाटतं की मग हे प्रोजेक्ट उत्तम आहे. पण मग आता मी नाव आय हॅव अराइव्ड बिकॉज आय एम इन फिल्म्स इज अ रॉंग थिंग टू अज्युम. सो त्या अर्थी येस. सुरत, तू एक वेगळी भूमिका केलीस छावामध्ये. म्हणजे कान्होजी शिर्केची भूमिका होती. त्याच्या आधीच्या सगळ्या चित्रपटातल्या या सामाजिक भूमिका होत्या. फक्त तुमच्या माहितीसाठी सांगतो, शिकारी, पार्टी, डोक्याला शॉट, मन फकीरा, राष्ट्रीय पुरस्कार विजेता एका पैठणीची गोष्ट, अनन्या, IB 71 या चित्रपटामधल्या भूमिका, आणि अचानक छावामध्ये ऐतिहासिक बाज असलेली भूमिका. तर त्याच्या तयारीचा प्रोसेस कसा होता, थोडक्यात सांगशील? 2 भूमिकांबद्दल बोलतो. या व्यतिरिक्त एक खूप चांगली संधी मला मिळाली 2 वर्ष आधी. ताली नावाचा एक चित्रपट वजा रवी जाधवांनी गौरी सावंत नावाच्या एक मोठ्या तृतीयपंथी सामाजिक कार्यकर्त्या आहेत, त्यांचं न्याय क्षेत्रातलं योगदानही मोठं आहे आणि तृतीयपंथीय कम्युनिटीसाठी सुद्धा त्यांनी खूप अप्रतिम काम केलंय. त्यांच्या जीवनावर आधारित एक वेबसिरीज आली आहे, जी आता जिओ हॉटस्टारवर तुम्हाला बघायला मिळेल. ताली असं त्याचं नाव आहे, आणि सुष्मिता सेन यांनी गौरी सावंतांचं काम केलंय, आणि त्यांच्या एक जवळच्या सहाय्यका मुन्ना नावाच्या, म्हणजे त्यांच्याच सहाय्यकांवरनं इन्स्पायर घेतलं, तर त्याच्यात सुद्धा तृतीयपंथी व्यक्तीची भूमिका मला करायला मिळाली, आणि त्यावेळीही खूप चांगलं प्रतिसाद लोकांचा त्यावेळी मिळाला. कुठल्याही व्यक्तिरेखेची तयारी करताना ती ऐतिहासिक किंवा अनैतिहासिक असा विचार न करता त्या व्यक्तीची सामाजिक पार्श्वभूमी काय आहे या थोडासा मी विचार करतो. म्हणजे एखादी व्यक्ती ऐतिहासिक काळात जगत असली तरी काही कमी अधिक फरकाने आपल्याला जे विकार आहेत, मनुष्याच्या काही चांगल्या गोष्टी असतात, काही वाईट गोष्टी असतात, तर ते कमी अधिक फरकाने आपल्याला जाणवतं की त्यावेळीही मनुष्यांचे विकार विचार तसेच होते. ते विविध सामाजिक याच्यात असले की थोडेसे बदलतात. तर छावाच्या वेळी मी फक्त एवढाच विचार करत होतो. आता बरेच जण विचारतात की तू ती थोडीशी नकारात्मक भूमिका होती, तर तू ती का स्वीकारलीस बाबा? तर माझा विचार त्यामागे एवढाच असतो की मुळात मी नट आहे, आणि नटाने पात्रासारखं असावं. म्हणजे कुठल्याही पद्धतीची गोष्ट त्याला पकडता आली पाहिजे, आणि ही जी गोष्ट आहे ती मला
फार फॅसिनेट करते. कुठलीही गोष्ट सांगताना कोणाला तरी वेगवेगळे रंग हे रंगवावेच लागतात. कान्होजींची भूमिका करताना माझी तयारी एवढीच होती की बरेचदा माणूस स्वार्थी विचार करतो आणि मी पण कधीतरी स्वार्थी झालो आहे. मला असं वाटतं की कदाचित कोणाला तरी छत्रपती संभाजी महाराजांचं जे मोठं स्वप्न आहे ते कोणाला तरी लक्षात आलं नाही. एखाद्याला वाटतं की अरे ते असेल पण मला माझं जे हवंय ते मला हवंय. मग कुठलाही माणूस काळ्या किंवा पांढऱ्यात न बघता त्या व्यक्तीला कधी कधी दूरदृष्टी नसते जी समोरच्या व्यक्तीला असते. जी दूरदृष्टी छत्रपती शिवाजी महाराजांकडे होती, छत्रपती संभाजी महाराजांकडे होती की आपण ही वतनदारी नावाची गोष्ट काढून टाकूया बाबा, आपण सगळे एकत्र येऊया आणि एकत्र होऊन आपण हे म्हणजे आपलं स्वराज्य तयार होईल. हे कधीतरी एखाद्या व्यक्तीला असं वाटलं असेल की त्याला ते कळलं नाही स्वप्न आणि तो फक्त स्वतःच्या स्वार्थाच्या याने विचार केला. एवढाच विचार मी केला होता आणि त्या व्यक्तीसाठी तो जे बोलत असतो ते सत्यच असतं. कधीही वाईट माणूस असं नाही. बरेचदा म्हणजे मी प्रयत्न करतो की बरेचदा तुम्हाला एखादी भूमिका दिली की त्याला जे बाकीचे लोक विशेषण लावतात ते विशेषण तुम्ही करायला जाता. म्हणजे दुष्ट माणूस की सगळे लोक मी दुष्ट आहे, किंवा प्रेमळ माणूस काय रे बाळा काय म्हणतोस, हे करायला जातो. बरेचदा तुम्ही पाहिलं तर एखाद्या प्रेमळ माणसाला आईला आपल्या ठाऊकच नसतं ती प्रेमळ आहे. आपण तिला प्रेमळ म्हणत असतो, ती तिचं काम करत असते नाही का. आपल्याला जाणवतं ती प्रेमळ आहे. किंवा एखादा कोणी शिक्षक जर राकट असेल त्याला वाटतच असतो तो चांगलाच शिक्षक आहे. तो त्याला वाटतच असतं की मी 10 वेळा छडी मारल्यामुळे समोरच्याला कळणार आहे वगैरे वगैरे. तर तुम्ही तुमचं काम करायचं असतं एवढाच विचार मी करतो. आता ह्या बाबतीत मी एकच मापदंड ठेवलेला आहे की तो संपूर्ण नाटक किंवा चित्रपट काय सांगू पाहतोय त्याच्याशी माझे विचार जुळतायत का, तर मी त्या गोष्टीला हो म्हणतो. म्हणजे एखादा चित्रपट जे विचार मांडू पाहत आहे त्याच्याशी जर माझं काही जुळत नसेल किंवा नाटक जुळत नसेल तर मी त्याला नाही म्हणतो. मग त्यात कुठली भूमिका असली तरी मी नाही म्हणतो. आणि मला ते जे म्हणणं आहे छावाचं जे म्हणणं होतं छत्रपती संभाजी महाराजांचं कार्य आपल्याला पोचवायचं आहे याच्याशी मी एकमत होतो. त्यामुळे त्यात कुठली भूमिका दिली असती तरी मी होच म्हणालो असतो. आता हे दोघं जण ज्या कारणाकरता इथे आलेले आहेत त्या कारणाकडे आपण वळूया, नाही तर ते तिथेच राहील. आपल्याला माहिती आहे की 24 आणि 25 तारखेला पणजीमध्ये रात्री 8 वाजता कला अकादमीमध्ये वरवरचे वधूवर या नाटकाचा प्रयोग होणार आहे. तो मडगावलाही आहे आणि त्यामध्ये या दोघांची भूमिका आहे. तर त्याच्याच तुला विचारतो होता, हे नाटक खास तुमच्या दोघांसाठीच म्हणून लिहिलं गेलं का? एक दोघांनी बरोबर काम करावं हा असा योग कसा जुळून आला? नाही, हे नाटक आमच्या दोघांसाठी नव्हतं लिहिलं. विराजस कुलकर्णी ज्याने हे नाटक लिहिलं आहे त्याने हे आधी लिहिलेलं नाटक होतं आणि हे कमिशन होतं खरं तर. म्हणजे त्याला एका आमच्या बरोबर आधी म्हणजे जे जोडले जाणार होते ते त्यांनी त्याला कमिशन केलं होतं. त्याला सांगितलं होतं की असं एखादं नाटक लिहिशील का जे विनोदी आहे, प्रेमाविषयी आहे. तर तो मला आता ठीक आहे लिहितो. आणि त्याने विराजस हा खूपच गमतीशीर आहे. त्याला तुम्ही एखादी कल्पना दिलीत की तो 2 दिवसात अख्खं स्क्रिप्ट लिहून काढू शकतो. त्यामुळे आम्ही त्याला ठार वेडही म्हणतो. त्यामुळे खूप हुशार आहे तो. तर त्याने ते लिहिलं होतं आणि तेव्हा सुब्रतला फोन आला होता त्यांच्याकडून, टीमकडून, की तू येशील का, वाचून बघशील का, तुला कसं वाटतंय नाटक, तुला करायला आवडेल का. आणि त्या काळात सुब्रतने अनेक नाटकं ऐकली होती आणि तो ऐकून यायचा आणि मग काहीतरी सांगायचा नाटकाविषयी, त्याला काय वाटलं आणि असं. सो हे नाटक त्याने ऐकलं आणि तो घरी आला आणि तुम्हाला हे खूप मजेदार आहे नाटक, करायला खूप मजा येईल, आता बघू कोणाला विचारणार आहेत. आणि काही दिवसांनी मला फोन आला की असं आम्ही सुब्रतला वाचून दाखवलंय, तर तुला वेगळा फोन कर, तुला आवडेल का ऐकायला. जर सुब्रतने कौतुक केलंय तर आवडेल ऐकायला. त्यामुळे मी गेले आणि विराजस
मी म्हटलं तसं गमतीशीरच आहे, कारण त्याने वाचून दाखवलंच नाही नाटक, त्याने वाचायला लावलं नाटक. म्हणजे त्याने पहिल्याच वाचनात तुम्हाला तू तुझी भूमिका वाच, मी मुलाची भूमिका वाचतो. त्यामुळे मग मला नाटक मी पहिल्यांदा वाचनच केलं मीच त्या स्वतःच, आणि मला आवडलं. आणि विराजस समवयस्कर असल्यामुळे ती म्हणजे आमची भट्टी खूप चांगली जमली आम्हाला. आणि सूरज पारसनीस जो तिसरा नट आहे आमच्या नाटकातला, तोही आमच्याच वयाचा आहे, आणि ते दोघंही अनेक वर्ष नाटक करतायत पुण्यात. त्यांची थिएटरॉन नावाची कंपनी आहे. सो आम्ही चौघं जेव्हा तालमींना भेटलो तेव्हा मग आम्हाला असं अनेक गोष्टी नाटकातल्या अशा वाटल्या की अजून कंटेम्पररी होऊ शकतात, अजून थोडंसं जे विराजस जे अनेक लेखकांचं होतं की अगदी पटकन धाडस होत नाही काहीतरी म्हणायचं लिहायचं, कारण अंदाज येत नसतो की हे नटांना, निर्मात्यांना आणि प्रेक्षकांना आवडणार आहे का, किंवा ते म्हणजे इज इट अ थिन लाईन, कधीही क्रॉस होऊ शकते लाईन. आणि आम्ही आलो तेव्हा आम्ही मग निर्माते म्हणूनही या नाटकात जोडले गेलो. त्यामुळे मग थोडंसं सगळ्यांचंच धाडस वाटलं की आम्ही असं होतो की ठीक आहे आपण बघू. आणि मला म्हणजे भाग्यवान आहे मी, म्हटलं तसं मी आतापर्यंत केलेली काही कामं अशी होती की जी लोक मला भेटली ती खूप उत्तम होती. या अख्ख्या म्हणजे आमच्या संचात मी एकटी मुलगी आहे, आणि पण ही तुम्ही नाटक जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला अंदाज येईल, विराजसने अख्खं नाटक हे ऑलमोस्ट मला सेंटरला ठेवून लिहिलेलं आहे, आणि माझ्या भूमिकेला सेंटरला ठेवून लिहिलं आहे. आणि एकही असं ॲडिशन नाही किंवा सजेशन नाही जे विराजसने मला सांगितलं की नाही नाही हे नाही नको. कारण अनेकदा स्त्रियांचे अनुभव हे स्त्रियांना कळतात आणि ते अमान्य केले जातात. हे खूप विरोधी आहे, पण हे होतं. त्यामुळे असं कधीच झालं नाही की नाही नाही मी सांगतोय ते तू म्हण, मी लिहिलंय ते तू तीच वाक्य घे. त्यामुळे प्रोसेसमध्ये मजा आली. खूप चर्चा करत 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 जो पहिला ड्राफ्ट विराजसने लिहिला होता त्यात अनेक बदल आमच्या येण्यामुळेही झाले, सूरजच्या असण्यामुळेही झाले, आणि त्या चर्चांमधनं ते नाटक घडत गेलं. सो येस, डिफरंट प्रोसेस, डिफरंट ॲब्सोल्युटली. आणि आता नाटकात म्हणतातच ना, कधी कधी एक पीस असतो जो लिहिलेला असतो, तो दिग्दर्शक ते बसवतात आणि मग नट ते सादर करतात, आणि काही पीसेस असतात जे डिवाइस्ड असतात. सो तुम्ही फ्लोअरवर येता, म्हणजे तालमीसाठी भेटता, आणि मग एकत्र म्हणजे नट, दिग्दर्शक, लेखक सगळे मिळून नाटक उभं करतात. तर मला असं वाटतं की हे सेमाय डिवाइस्डच झालं नाटक. विराजसने बेस लिहिला आणि त्याच्यावर ते बांधत गेलो आम्ही. आणि म्हणजे ही वॉज व्हेरी ओपन टू चेंजेस ऑल्सो. मला त्याचं ते खूप कौतुक वाटतं की अजिबातच तो त्याच्या कामाला घेऊन असा हट्टी नाहीये, तो ओपन आहे. आणि त्याने काही व्हिज्युअल एलिमेंट्स पण नाटकात इतके चांगले आणलेत जे तुम्ही नाटक बघाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईलच, पडदा उघडल्या लक्षात येईल. हे नाटक आम्ही बघूच. फक्त सुरत, तुला एक थोडीशी विनंती आहे, नेमकं हे नाटक काय आहे? हो, लग्न केलेल्या, लग्न करू पाहणाऱ्या, लग्न झालेल्या, लग्न करून बसलेल्या आणि लग्न करून फसलेल्या अशा सर्वांनी बघायचं हे नाटक आहे. लग्न संस्था हा भारतीय संस्कृतीचा, आपल्या जगण्याचा एकदम मूलभूत हे आहे, आणि जसा भारतीय समाज बदलतोय तसतसा आपणही लग्न संस्था बदलत जाते. तरुण तरुणी आजचे लग्न करताना काय पद्धतीने विचार करतात आणि त्यांची लग्न या पूर्ण संस्थेबद्दल काय कल्पना आहे, हे खूप सकारात्मक आणि अत्यंत विनोदी पद्धतीने मांडलेलं हे नाटक आहे. पण बरेच जणांना आता असं वाटेल की अरे बापरे, म्हणजे हे फक्त तरुणांसाठीचं नाटक आहे का? तर तसं अजिबात नाही. कारण यातलं काही मुद्दे, विशेषतः नवरा बायकोच्या नात्यातले जे काही मुद्दे आहेत ते सर्व वयोगटांना अत्यंत काय म्हणतात त्याला, रिलेट होतील असे आहेत. मजा अशी झाली आहे की आम्ही नाटक करताना आम्हाला असं वाटलं की अरे बापरे, आपला प्रेक्षक वर्ग हा तरुणच असेल का काय? तर ह्याच्या अगदी विपरीत आम्हाला प्रतिसाद सर्व शहरांमध्ये महाराष्ट्रभर मिळतो आहे. अनेकदा
वयस्कर लोक, ज्येष्ठ वर्गातील लोक येतात आणि ते त्यांच्या मुलांना नाटक बघायला पाठवतायत, किंवा ज्येष्ठ वर्गातले लोक, तरुण तर येतातच आहेत कारण ते त्यांच्याच जगण्याच्या जवळच आहे, पण अनेकदा अनेक पालक मंडळी येऊन नाटक बघून जात आहेत आणि सांगतायत आमच्या मुलाच्या मनात आज काय आहे, आमच्या मुलीच्या मनात आज काय आहे, ती नक्की काय करू पाहतीये, ती काय म्हणू पाहतीये, हे आमच्या दोघांच्या संवादातनं आम्हाला कधीच स्पष्ट झालं नाही, तुमचं नाटक बघून आज ते मला कळलं. किंवा काही तरुण मुलं मुली येऊन असं सांगतायत की आई बघ हे मी तुला सांगत होते, हे मला म्हणायचं होतं. किंवा अशी जोडपी येऊन गेली आहेत, त्यांनी नंतर आम्हाला मेसेज केलाय की अरे मी या मुलाला किंवा मुलीला जोडीदार म्हणून निवडलेलं आहे, मला अनेक दिवस तिला हे सांगायचं होतं, किंवा ती म्हणते मला अनेक दिवस याला हे सांगायचं होतं पण मी ते सांगू शकले नाही, पण तुमच्या नाटकातून आज आम्हाला न बोलताच ते कळून गेलं. आता हे कळून गेलं का आहे तर त्या नाटकाचा सगळ्यात चांगला गुण असा आहे की हे सगळं नाटक हे ज्याला आपण रॉमकॉम असं म्हणतो, रोमॅन्टिक कॉमेडी, म्हणजे एकेकाळी मराठीत तुम्ही बघायला गेलं तर अशोक सराफ, सचिन पिळगावकर, किंवा नंतरच्या काळात मुक्ता आणि स्वप्नीलचा पण 1-2 तसे सिनेमे येऊन गेले, ह्या शैलीत, किंवा हिंदीत तर रोमॅन्टिक कॉमेडीज आपण अनेक पाहिलेल्याच आहेत, त्या शैलीत सांगितलेलं आहे. सो यातली प्रत्येक गोष्ट, मग ती काही बदल घडायला पाहिजेत हे सांगणारी असेल, किंवा मनातलं काही खोलवर असतं जे सहसा आपण 4 चौघात बोलायला घाबरतो, म्हणजे मूल आता आजकालच्या जोडप्यांना हवं असेल तर ते कधी हवं आहे, कशा पद्धतीने हवं आहे, असा एखादा गंभीर विषय असेल, किंवा पुरुषांना स्वयंपाक येतो किंवा नाही असा एकदम साधा दैनंदिन ह्याच्यातला विषय असेल, हे सगळे विषय अत्यंत विनोदी पद्धतीने या नाटकात सांगितलेले आहेत. आणि अजिबात त्यात काही आम्हाला, आणि म्हणजे काय म्हणतात त्याला, आम्ही येऊन काहीतरी तुम्हाला सांगतोय वगैरे असा मुळातच आम्ही कोणी सांगणारे नाही होत असं मला वाटतं. त्यामुळे आमच्या नाटकाची जाहिरात आम्ही होमिओपॅथीची गोळी असंच करतो, गोळी खायला गोड आहे आणि औषध आपोआप पोटात जातं. पण इतके मजेदार आम्हाला प्रसंग कळलेले आहेत, म्हणजे मी आता सांगतो नाही म्हणजे काही तसं सांगत नाहीये, हे खूप आमच्याच नाटकाच्या ट्रूप मधल्यांची एक ज्येष्ठ व्यक्ती आली होती, जोडपं, म्हणजे आई वडील आले होते. आणि मजेची गोष्ट म्हणजे असे, ते वडील आता रिटायर झालेत आणि त्याच्या आईने आम्हाला फोन केला की अहो तुमच्या नाटकाने जादू घडवली, कारण माझे मिस्टर जे आता 68 वर्षाचे आहेत ते आता आठवड्यातून 2दा स्वयंपाक बनवायला लागलेत. आणि आज पहिली गोष्ट त्यांनी जी केली ती हक्का नूडल्स बनवली आहे. तर यावर हक्क तुमचा आहे. तर असे छोट्या बदलांपासून मी म्हटलं तसं मोठे काही इश्यूज असतील, हे सगळे इश्यू अतिशय एका मजेदार सिच्युएशन मध्ये अडकलेल्या 2 एकाच ऑफिसमध्ये काम करणाऱ्या लोकांच्या गोष्टीतून तुम्हाला कळत जातात. आणि कहाणी सुफळ संपन्न होते का नाही हे बघायला मात्र तुम्ही नाटक बघायला या. पण मी एवढं नक्की सांगेन की हे पूर्णपणे मनोरंजन आहे. आणि त्याच्यातला सगळ्यात आनंदाचा भाग असा की 2 गाणी आहेत नाटकात, आणि त्यावर मला सखीला आणि विराजसलाही अनेक वर्षांपासनं मराठीत संगीत नाटकाची परंपरा आहे, फक्त ती कमी होत चालली आहे. आम्ही जर गायलो तर ती पूर्णपणे नष्ट होईल, त्यामुळे आम्ही गात बीत नाही. पण परदेशात म्युझिकल्स असतात, म्हणजे किंवा आपल्या हिंदी मराठी चित्रपटांमध्ये आपण बघतो की 2 पात्र बोलत असतात आणि अचानक ते कधी त्याचं गाण्यात रूपांतर होतं हे आपल्याला कळत नाही. तर हा जो काय एक नाटकाचा थिएटरचा फॉर्म आहे तो आम्हाला सगळ्यांना अनेक वर्ष रुंजी घालतोय. तर त्याची सुरुवात म्हणून आम्ही 2 पूर्णपणे छान डान्स नंबर्स आहेत नाटकामध्ये, आणि त्याचं संगीतही अतिशय उत्तम झालेलं आहे. आणि त्यातलं एक गाणं जे शीर्षक गीत आहे ते सुपरस्टार आणि ख्यातनाम अभिनेते सुमित राघवनजी यांनी गायलेलं आहे. आणि त्यावर फुलवा खामकर ज्या अतिशय उत्कृष्ट अनेक चित्रपटांचं त्यांनी नृत्य दिग्दर्शन केलंय, अनेक सुंदर सुंदर मोठे स्टेज परफॉर्मन्सेस त्या करत असतात. त्यांनी या 2 नाटकांच्या 2 गाण्यांच्या कोरिओग्राफीज केलेल्या आहेत, नृत्य दिग्दर्शन त्यांचं आहे. तर असं ते मी असं म्हणेन की पूर्ण
पॅकेज आम्ही करण्याचा आणि प्रयत्न करतोय. सहकुटुंब बघता येण्यासारखं नाटक. आणि सहकुटुंब ते म्हणजे महत्वाचं. हो. अतिशय म्हणजे त्यातला सगळा विनोद जो आहे तो अतिशय निर्भेळ आहे आणि अतिशय निर्विष आहे. अतिशय लाघवी असं काहीतरी विराजस्य असण्यात आहे. मग ते मृणाल कुलकर्णी यांच्या संस्कारातून असेल किंवा काय त्याचं त्यानं जे शिक्षण घेतलं त्यातून असेल, पण त्याचा विनोद हा अतिशय लाघवी आणि निर्विष आहे आणि त्याची जगण्याकडे लोकांकडे बघण्याची एक तिरकस दृष्टी आहे. तर त्या सगळ्यातून ते आलेलं आमचं नाटक आहे. म्हणजे वरवरचे वधूवर या नाटकामध्ये हे दोघं जण कसलं काम करतात काय मला माहिती नाही, आपल्याला सगळ्यांना समजेल. पण मुळात हे नवरा बायको आहे हो. हे आपल्यापैकी अनेकांना माहिती नसेल. हा, वरवरचे नाही, अगदी खोलवरचे. वरवरचे अजिबात नाही. तर ते दिल दोस्ती दुनियादारी आपल्याला माहिती आहे, अतिशय गाजलेली मालिका होती ती. फक्त शेवटचा प्रश्न त्यांना विचारतो. विंदा करंदीकरांची एक कविता आहे. अरे वा. करंदीकरांनी विंदानी असं म्हटलेलं आहे की काही जण काही वेळा मनातलं बोलतात पण मनापासूनच बोलतात असं नाही, आणि अनेक जण अनेक वेळा मनापासून बोलतात पण मनातलंच बोलतात असं नाही. अरे वा. तर या प्रश्नाचं उत्तर दोघांनी मनापासून आणि मनातलं द्यायचं, नक्की. एवढंच. दिल दोस्ती दुनियादारीमध्ये तुमच्या दोघांपैकी आधी दिल कुणी कुणाला दिला का आधी दोस्ती झाली आणि मग दिल दिला? नाही, दिलंच दिला आहे. दिलंच दिला. आमचं थेट होतं. म्हणजे मैत्री झालीच आमची अर्थात, पण मैत्री नंतर झाली. पण मी आधी मला अगदी स्पष्ट सांगायचं तर चांगल्यापैकी भुरळ पडली होती सखीची. मी अगदी पहिल्या नजरेत मी नाही म्हणणार, दुसऱ्या तिसऱ्या नजरेत मी तिच्या प्रेमात पडलो होतो. कारण आधी एक मोठं भांडण झालं आमचं. आमची सुरुवात छान भांडणाने झाली. नटनटी ते मालिकांच्या सेटवर तुम्ही बघता ना की तुम्ही काय करता फावल्या वेळात, मालिकेच्या सेटवर काय करता कोणी खरं सांगणार नाही. आम्ही अनेकदा आपापसात मस्त भांडतो. तसं आमचं एक मस्त भांडण झालं. पण भांडणानंतर मग त्याचं रूपांतर तुम्ही पाहताच आहात काय काय होतंय. आणि ही मजा आहे, कारण भांडणाचं रूपांतर म्हणजे एक फार देत नाही, एक काय म्हणतात त्याला आपण टीजर दाखवतो ना, तसं आमच्या नाटकातलंच एक वाक्य बोलतो, माझं पात्र बोलतं. तो म्हणतो की अहो मी आणि ती आधी कधी भांडलो नव्हतो. अहो भांडायला पॅशन लागतं. आपण त्याच व्यक्तीशी भांडतो जिच्याबद्दल आपल्या मनात हळूवार भावना असते. जोपर्यंत आपण समोरच्या व्यक्तीशी कुठले आडेवेडे न घेता असं पॅशनेटली भांडू शकत नाही ना, तोपर्यंत ती व्यक्ती खऱ्या अर्थाने आपली नसतेच. म्हणजे भांडण हा लग्नाचा आधारस्तंभच असतो. तर तसा आम्ही आधारस्तंभ बांधला एक भांडण करून. मला वाटतं आपण इथेच थांबूया. अतिशय चांगल्या गप्पा रंगल्या. नाटकाचे प्रयोग मी आपल्याला सांगितलेले आहेत. साधारण या दोघांनी अतिशय खुबीनं जेवढं सांगितलं पाहिजे तेवढं सांगून त्याच्याबद्दल आणखीन आपल्या मनामध्ये त्याच्याकडे जागेलच पाहिजे अशी भावना जागृत केलेली आहे, मला माहिती आहे. सर्वांनी अवश्य नाटक बघूया इथे. तुम्ही मुद्दाम एक गोष्ट सांगतो हा, वास्तविक काय असतं की नाटकाच्या प्रयोगाच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी जे कलाकार इथे येतात त्यांची मग मुलाखत आम्ही इथे घेत असतो. पण यांचा प्रयोग 24-25 तारखेला असताना सुद्धा हे केवळ यासाठी आज मुद्दाम इथे आलेले. आम्हाला कॉफी क्लबचा भाग व्हायचा. नाही, यामागे थोडंसं कारण असंही आहे की कलाकारखाना नावाची आमची जी निर्मिती संस्था आहे, ज्याची सुरुवात मी, सखी आणि अमेय वाघ, अजून एक नट तुम्हाला माहित असेल, आम्ही तिघांनी मिळून केली. आणि हे करताना आमचा खरोखरच हेतू असा होता की आमच्या हे लक्षात आलं आमच्या दिल दोस्ती दुनियादारी मालिकेनंतर की जसा एकेकाळी आमच्या पूर्वजांनी, मोठ्या मोठ्या मराठी नाटकातल्या लोकांनी हा संपूर्ण भारतभर, महाराष्ट्रभरच नाही तर भारतभर अतिशय रसिक मराठी प्रेक्षक वर्ग आहे, त्याला बांधून ठेवलं.
तर त्या नवीन लोकांसाठी नाटक करावं, नवीन पायंडे पाडायत हा आमचा हेतू होता. त्यामुळे फक्त पुण्या मुंबईकडे जे आता नाटक काय म्हणतात त्याला थोडंसं हे झालंय, तसं न करता संपूर्ण मराठी माणूस जिथे जिथे आहे तिथे आम्हाला जाऊन नाटक करता यावं, हा खरोखरच आमचा प्रामाणिक आणि निर्मळ आणि प्रांजळ हेतू आहे. हे आधी येण्याचं कारण थोडंसं असं आहे की लोकांपर्यंत बरेचदा पोहोचतच नाही की आम्ही आलोय. लोकांची इच्छा असते पण आम्ही पण लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. तर त्यामुळे गोमांतकचे, तुमचे आणि संपूर्ण समूहाचे परत एकदा आभार. आणि एक उल्लेख मी नक्की करीन, कारण आम्ही नाटकवाली मंडळी हे असे काही, नाटक ही समूह कला आहे, यातला प्रत्येक माणूस तेवढा महत्वाचा असतो. आणि हे संपूर्ण जे घडवून आणतात तर ते अनेक वर्ष कार्यरत असलेले प्रवीण बर्वे सर आमचे आणि आता त्यांचा मुलगा पराग बर्वे हे सुद्धा अतिशय निष्ठेने ही नाटक कला सगळ्यांपर्यंत पोचावी म्हणून प्रयत्न करत आहोत. तर आमच्या सगळ्यांनी एकत्र मिळून हा आम्ही निर्णय घेतलेला आहे. तर तुम्ही सुद्धा विनंती आहे, तुम्ही किमान जितक्या लोकांना सांगा तेवढं येऊन बघा. तर मग नाही आवडलं तर पुढच्या नाटकाला नका येऊ, पण यावेळी आम्हाला संधी द्या. प्रवीण सर आले तिथे ना? हो हो, आहेत प्रवीण सर आहेत. हा विचारा ना. हो, त्याची बोल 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 चर्चा झाली, डील केली, बेत शिजला खास, पेनाच्या शाईने सुरू केला नवा प्रवास, कागदावरच्या लग्नाची कागदीच ही पुलं, विवाहाच्या प्रश्नांना लग्नापूर्वीच फुलं, मतभेद तंटे मिटले सारे वगैरे वगैरे. आणि मग नंतर ते पण तुम्ही हे गाणं नाटकाच्या आधी ऐकू शकता. हा, हे गाणं आता आम्ही तू सांग. सर्व म्युझिक स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म्सवर आणि इंस्टाग्रामवर रिलीज केलेलं आहे. मी म्हटलं तसं नाटकाला अधिक कालसुसंगत बनवावं आणि नाटकाच्या व्यवहारालाही अधिक कालसुसंगत बनवावं असा प्रयत्न आम्ही करतो आहोत. तर मराठी आणि हिंदी चित्रपटांनीच नाही तर मराठी नाटकांनी सुद्धा त्यांची गाणी प्रेक्षकांच्या मेजवानीस अशा पद्धतीने आणावीत असा यातून पायंडा आम्ही पाडण्याचा प्रयत्न करतोय. सर्व म्युझिक स्ट्रीमिंग म्हणजे काय, स्पॉटिफाय, अमेझॉन म्युझिक आणि इंस्टाग्राम सगळीकडे तुम्ही गाणं ऐकू वरवरचे शकता. वधूवर टायटल सॉन्ग अशा नावाने तुम्हाला सापडेल. तर तुम्ही मुद्दाम इथे आलात आज याच्यासाठी. तर दैनिक गोमंतक आणि सरस्वती मंदिर या दोन्ही संस्थांच्या वतीनं तुमचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद.